बघूया आता काळोपाडो काय करता तो. काळोपाडो माझ्या टीम मधलो आणि पांढरोपाडो विनूच्या टीम मधलो. बघूया कोण जिंकणार आजचा धडाडीचा सामना. पांढऱ्या विरुद्ध काळा. बघूया. आणि रेफरी नाना आहेत आमचे. हळूच हळूच जातात बघते बघ. बघूया बघूया होऊन दे. लोडणं घालून झूज लागणार आहे पहिलाचा. नाना गेलेत. आणि आमचा सोडवण्याचा प्रयत्न यशस्वी प्रयत्न. रेफरीने विजेता कोण? विजय. अशा प्रकारे आमच्या पप्पांनी आमच्या डॅडीने बैल आणले आणि माझ्या गळ्यात बांधले. त्याच्या पप्पाने ऐकलं व्हिडिओ बघताना तर माझं मरण काढते. मी आणलंय काय म्हणून विचारलं. शेतीची जमीन आता हो जो इकडे सगळे शेतीचे त्यापासून त्या वाडापासून अकडे पासून अकडे त्या अन्नापूरची ते गणेश शिंदेची बावकरांची हेकडे शिंदे होयचे राणे संदीप राणे मेघाची भाऊ त्यांची ती होय. आता ही एवढीच करतात. होमल्याकडे एवढीच करतो शेती. ती स्वतःची काय अर्धी अर्धी पड. एवढ्या लांब येणार कोण शेतीसाठी? एवढ्या लांब लांबच प्रश्न नाही रे. हे कसा पाणी असता पाणी नसता माणसा नको आणि परत रान त्याच्या करिअरवरती रान येतात ना. ह्या सुरुवाती उकळून ठेवून व्हायचा तर उकळ पाणी वाहून जमीन ती भावान जातं सगळं. ह्याची काय रुपोली आणि मातीची खळमळ ना. आता सगळ्याचा पड टाकले ना. आता ती माती नाही रेवटा ना सगळी. सगळा रेवटान रावला. म्हणजे जेव्हा शेती करतात की ना तेव्हा वरचे बांध घालतो त्याचे भाऊ. ते बांधला चोळून ठेवतो. लक्षात दिलं तुझ्या. मग ती रावटा माती. आता ते काय कोण करीत नसल्यामुळे ती माती गेली सगळी धुपण खळमळ व्हाळात. म्हणजे सगळी त्याचा खाली हे काय धुपली सगळी जमीन. त्याच्यामुळे शेती होईच ना. ह्यावरती कापायची. आता मधली जमीन तिकडे काय राहते तेवढी त्या तांबळा तिची. आणि काम त्याचं थोडं काही ही लक्ष कामी देत नाही. हे काम त्याच आणि ह्यो सोडो कोणाचो या साईड वर आहे तो पुढे. हा आपलो डोंगर तो पुढे आहे तो. हो आपलो टोकडे नारिळातलो. एवढं लांब. मग तो डोंगराच्या पलीकडे काय हे हे डोंगरी ही तरळी ह्याची तरळी सगळी वरसून खाली गेली ती. बुधवळा खायच्या साठी रावला. हा बुधवळा हो. ह्या असा हे रस्तो आवडते. पुढे येत जा. पुढे येसून गेलं की बुधवळा. ह्या अठरा काय माहिती. हो मग पूर्ण दिवस हवेच राहणार आज. देव आहे ठरवा पर्यंत. मग उद्या पण तसाच नाही. एकदा राहिणीच लागली की नाही. आत्ता कसा का आज तेव्हा जरा आता एकदा लेवलला लागलेला आहे ठरावा मग नाही. बऱ्याच दिवसांनी सोडल्यामुळे अशी हालत आधी. बरं मी 4-5 महिन्यांनी सोडले ते डोळा. त्याशी एकदा सोडलेलो. त्याच्या आग्रात थारावून धरले ना बाबू. पाऊस का येता होतो का येऊ दे मध्ये का आधीपासूनच कशा रपरा पाहून येतो तुका. वा जोडीच नाही. आता सरीवर पाऊस येत राहू ना. झाली थंडावली नाही अजून नाही. अजून पोळी जायत नाही. आई जरा जवळ येऊ काय त्यांची. चला तांबडो विचारत नाही मारा तुम्ही. काय मोठा काय खाऊ आपसूक गावचा बघ. तू वेगळंच असतं त्यांच्यावरनं. पण तो पांढऱ्यावर टॅप घेता आता. वाईट जरा त्याच्या एवढं यंदाचं पावसाळा जाऊन दे की बघ पांढरा पेटा येईल. काळ आपलं बैल भारी आहे. पाटील बसान घरात गेलंस तरी काय करणार. तो कोण मागत असत तर देवचो नाही आधी. माझ जाऊया संध्याकाळी त्याच्या पाठीवरनाच. जाऊ बघ काय त्या. तो पाऊस बघ काय त्याचं. देवळात जा. आवाज बघ काय तो. पावसाचा आवाज. पावसाचा आवाज बघ. पावसाच्या नादात ढोरा खाली जाती. इलो ते भुकणार
फिरत व्हायचं जरा चांगलं. आता बघ काय करतो हा. गाय बघ आता काय फळाच्या मार्गाने असते रे घरात. ती बघ फळाच्या मार्गाने येतात. देवळात पण जाते ती रागा. चल चल पाऊस बघाय नाना पाठून पाठूनच त्यांच्या चड्डी भिजली सगळी. सगळ्यावर छत्री धरूची माहिती लागतात. पाऊस कधी लागतो बघ कसा नाही व्हायचा. वरणात जाऊ पाऊस म्हणून मग एक घरारी एक छत्री मोठ्या जागेवर पाठवून अशी छत्री घरी जमणार नाही. हे आमचं गायगोठणीचं मंदिर, जे नवीन असेल त्यांना माहिती नसेल. तिकडे पाऊस बघ तिकडे काय पडतात. वारो जबरदस्त जा. पडली काठी. तेव्हा चष्मा मारायचा. त्या बाजूला पुढे सगळी शेती आहे, तर त्या शेतीत जाऊ नये म्हणून नाना बाबू वगैरे आम्ही सगळे इथे अडवायला आलो आहे. तेव्हा ती शांत होती. एकटो काय राखते तू, गडग्यात घालता आणि जातं घराकडे. हो गडग्यात घालतो. तर ती काय करतात तुका काय माहिती. बघ अजून झुज बघ. बघ काय बघा आता आमच्या काळ्या पाड्याचा आणि पांढऱ्या पाड्याचा झुज लागलेला आणि पांढरा पाडो काळ्या पाड्या बेदम मारिला. अशा प्रकारे बघूया आता काळो पाडो काय करतात. काळो पाडो माझ्या टीम मधलो आणि पांढरो पाडो विनूच्या टीम मधलो. पांढरो तुझ्या टीम मधलो हा. असा सांग. अशा प्रकारे बघूया आता. थांबा आता पायाकडून रे रे असं म्हणतात ना की त्याची खोड मेल्याची तशी त्या पांढऱ्या पाड्याची खोडी झालेली आहे. तो लोडलो घालून पण तो तुझं काय थांबत नाही आता. अशा प्रकारे झुज लागला. बघूया कोण जिंकणार. आजचा धडाडीचा सामना पांढऱ्या विरुद्ध काळा. बघूया. आणि रेफरी नाना आहेत आमचे. हळूच जातात बघ ते बघ. बघूया होऊ दे. लोडणं घालून झूज लागणारा ह्या पहिलाचा. नाना गेलेत. आणि
आणि आमचा सोडवण्याचा प्रयत्न यशस्वी. यशस्वी प्रयत्न. रेफरीने विजेता कोण? विजेचं पांढरं. विजय. अरे भारी आहे, ह्यो भारी आहे रे. याच्यावर माणूस कोण नाही. है ना? माका टॅप मारशी हा? ये, धर. बघा आता बसलं विसलं की. तुला काही खोटे गुण बाकी म्हणजे बसा हुशार आहेस तू, हुशार. एखादा येऊचो नाही ते नेट बीत शिंगा विंगा बघा. मार झालं का फक्त काय हा करू. वटण्यावर आणते का जरा? एकदा मार पोचेल शिंगोटी. जा बघूया. जा आगे बढो. नामांकित कोळवो होतो बघ, कोळवो ह्यो त्यांका चावताय. माझ्या बरं खायचे तर त्याच्या बरं खायचा. तेका स्वाद लावचा. आता तो दुखणार चांगलं. जा आता जर लाईनी रिलो मोब दमली खेळा. तो काही येत नाही. तो चराचा काय मूडच नाही तो. कोणतो? पांढऱ्या बाईला तो. तो चरण्याच्या विषयात नाही तो. आता काहीचा विचार घेतो. अशा प्रकारे आमच्या पप्पांनी आमच्या डॅडीने बैल आणले आणि माझ्या गळ्यात बांधले. त्याच्या पप्पाने ऐकलं व्हिडिओ बघताना तर माझं मरण काढते. मी आणलंय काय म्हणून विचारतो. जवळपास आता 2-3 तास झाल्यात आणि गुरं एका ठिकाणी व्यवस्थित होती आणि अचानक ती आता शेताकडे वळली आहेत आणि बाबू त्यांच्या मागून पळतोय. पाऊस पण खूप अचानक चालू झाला त्यामुळे ती इकडून तिकडून पळायला लागली आहेत आणि पुढे भात लावलेला आहे आणि सगळी तिथेच चालली आहेत. कॅमेऱ्याची चार्जिंग कमी होती म्हणून मी मधला पार्ट सगळा काय शूट केला नव्हता. सगळी गुरं त्या साईडला गेली आहेत. फक्त पांढरा मागे राहिला आहे कारण की त्याच्या गळ्यात तो लोडणा दिलेला आहे त्यामुळे त्याचा स्पीड कमी झाला आहे. आता बाबूने आणलाय त्यांना रिटर्न. हे घय आता घराकडे या चालू झाला परत. तो खय जाता झाडकटी तो बघ. काय काय हा गेलं त्याच्यात बरोबर. आता ती जाईत तकडे जाणार होती ना इथे राडावलं लावण्यात ना नाचत जाणार होती आमच्याचे कडी टाकणार होती उपचार. आता चालली घराकडे वाटेकला हळूहळू नाही म्हणजे त्यांना घरा पुढे रवा वय तो आता ऐकणारातलं नाही पांढरा तुका ऐकणाऱ्यातलं नाही त्याका वळात पेवण्यात घालू गोवा. एक आता जालीम उपाय काहीतरी करूच लागणार. तो पेवण्यात घातलंस की पाय जवळ येत रे त्याची. कोंडीत घालणार हा कोंडीत घालूच लागणार. कोंडीत घालूया रे काय एकदा. आपल्याकडे उपाय भरपूर आहेत रे. त्याच्यासारखे भले भले बैल मी बाळगून मोठं झालो या झालं. आता फक्त पप्पांच्या पुढे सांगायचं पप्पा चवताळतील बघ. हे तर काय येत ना पहिले ना नवीन अशी पांढरो आणि तो तांबड्यासारखं बैल होतो नाही वाटेत पडत आणताना वाटेत पडत आणले नाही त्यांका होय पडत तशीच केले नाही त्यात तसंच केलं त्यांका पण घातलेला. पेवणे घातलंच की काय करतले नाहीशे करायचे बुचकळून मारायचे. बुचकळलंच की बरोबर लाईनीत येतले. पांढऱ्या घालूच लागणारच आहे का खूप. आता वाटेक लागली तो आता जवळ येलो लोडण्यामुळे म्हणतो घरात का माहित नाही यांच्याकडे उपाय काय आहेत ते.
घरात जाऊची वाट पकडल्या बरोबर. ही पाठी रवात ही हिच्यार एक मध्ये 12:15 येता गायवर आमच्या तिच्यार आता इल्लेला तिकडे गावचा. कोणाडे जर गाय असली गावठी दूध देणारी पहिली दूध देणारी मेन अधोरेखित करून सांगता दूध देणारी. हा दूध देणारी गावठी गाय कोणाडे असली तर आमका सांगा. पण ही आणि गाय पाडे- विकूची, पण आणि- ही गाय विकूची नाही हा. ही गाय विकूची नाही आहे. हा पण दुसरी गाय घेऊची झाली तरी ही गाय विकूची नाही हा. कारण की काय त्याची तरी मो- सांगा नको त्यांका. त्याची मोठी स्टोरी आहे. बाबूचा प्रेम प्रकरण ह्या गायीमुळे झालेला. तर प्रेम प्रकरणाची स्टोरी कधीतरी नंतर सांगा या. काय सांगितलेली हा वाटतं थोडीफार. तो पांढरो बघ तो आता तांबड्याक मारता. हा तर बाबूची लग्नाची म्हणण्यापेक्षा प्रेम प्रकरणाची स्टोरी या गायीवरच आहे. त्यामुळे त्याला इकूची नाही तिकडे. पण बाकी तुमच्याकडे कोणाकडे असली दूध देणारी गाय आमका सांगा. ये बघा चालूच आहे यांचा काय संपत नाही. पांढरो बैल तांबडो बैल देऊची हे बघा पाडे चांगले फक्त आमच्या काळ्या बैलाची पटत नाही त्यांचा म्हणून देऊचे. गुरु आता हळूहळू परतीच्या मार्गाला लागली आहेत. 11 वाजायला आले आहेत. आज पहिला दिवस असल्या कारणाने त्यांना जास्त वेळ ठेवलं नाही म्हणजे तीच स्वतःच राहिली नाहीत. आता हळूहळू स्वतःहूनच घरी जायला निघाली आहेत. चला होय चल. त्यांची पोटा भरली. अरे आपली नाही भरली अजून. सकाळपासून हिला होती. कोणा तर मित्रांनो आता 11:30 वाजल्यात आणि आता सगळी गुरं कोणा काढू बरोबर घरी चालली आहेत. नाना पण आलेत त्यांना घ्यायला. हळू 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 हळू